जिंकण्याची इच्छा असेल तर कितीही मोठं संकट समोर आलं तरीसुद्धा तुम्ही जिंकालच. गुड इव्हनिंग वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. वॉरियर ऑफिसर या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक सायंटिफिक मेथड घेऊन आलेली आहे. ज्या सायंटिफिक मेथडचा वापर करून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळवण्याच्या तुम्ही अगदी जवळ जाऊ शकतात. तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकतं आणि त्याच्या पाठीमागचा एक लॉ, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून ओळखतो, तर खरंच असं काही असतं का? किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन कसा काम करतो याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घ्यायचं असेल तर सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आपण जे वर्तन करत असतो किंवा आपलं जे बिहेवियर आहे, तर आपल्या वर्तनावरती नकळतपणे परिणाम करणारा आणि आपल्या मनामध्येच दडवलेला एक भाग म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंड. त्याला आपण उपबोध, अंतर्मानसिकता किंवा अर्धजागृती, अर्धबोध, अवबोध अशा वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखतो. मग हे सबकॉन्शियस माइंड नक्की काय आहे? तर आपल्या दिवसभराच्या ज्या क्रिया असतात किंवा आपण जे काही करतो आपल्या आयुष्यामध्ये, त्याच्यापैकी 10% फक्त कॉन्शियस माइंड जे आहे ते कंट्रोल करत असतं. बाकी 90% सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते कंट्रोल करतं. मग कॉन्शियस माइंड कोणकोणत्या गोष्टी कंट्रोल करतं किंवा कोणकोणत्या गोष्टींमध्ये कॉन्शियस माइंडचा सहभाग असतो? तर ॲनालिसिस असेल, थिंक आणि प्लॅन्स असतील आपले, शॉर्ट टर्म मेमरी आपण ज्याला म्हणतो, तर ते कॉन्शियस माइंडशी संबंधित आहे. पण ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी किंवा तुमच्या लाईफमध्ये काही मिळवताना आवश्यक असतील, तर त्याच्यामध्ये तुमची लाँग टर्म मेमरी येईल. इमोशन्स आणि फीलिंग्स ज्या असतात तुमच्या, त्याचबरोबर हॅबिट्स, रिलेशनशिप पॅटर्न्स, ॲडिक्शन्स या सगळ्या गोष्टी सबकॉन्शियस माइंडवरती डिपेंड असतात. त्याचबरोबर तुमची काही क्रिएटिव्हिटी असेल, इनव्हॉलंटरी बॉडी फंक्शन्स असतात, म्हणजे ज्याला आपण थोडक्यात अनैच्छिक क्रिया म्हणू शकतो. त्यानंतर डेव्हलपमेंटल स्टेजेस आहेत, स्पिरिच्युअल कनेक्शन आहे, इंट्युशन्स. बऱ्याचदा आपल्याला आतमधून एक असा म्हणजे आपल्यालाच वाटतं की काहीतरी इंट्युशन्स मिळतात. आतला आवाज ज्याला आपण म्हणतो, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती डिपेंड असतात. मग आता जो लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, तो एक्झॅक्टली काय आहे? तर जर आपण अगदी गौतम बुद्धांच्या भाषेमध्ये जर पाहिलं, तर ते असं म्हणतात, "व्हॉट यू थिंक बिकम्स रिॲलिटी. व्हॉट यू फील यू अट्रॅक्ट. व्हॉट यू इमॅजिन यू क्रिएट." ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करता, तीच गोष्ट प्रत्यक्षामध्ये तुमच्यासोबत घडत असते. ज्या गोष्टी तुम्ही फील करता म्हणजे तुम्हाला जाणीव होते, त्या गोष्टींना तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट करत असता आणि ज्या गोष्टींची तुम्ही पुन्हा पुन्हा कल्पना करत असता, त्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तयार करत असता. ओके, तर हाच आहे थोडक्यात लॉ ऑफ अट्रॅक्शन. लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल जर जास्तीची माहिती जर आपण पाहिली, तर तुम्हाला द सिक्रेट म्हणून एक बुक आहे. तर त्या बुकमध्ये तुम्हाला जो लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे तो कसा यूज करायचा त्याच्या अगदी म्हणजे तुम्हाला थोडक्यात मी समरी सांगणार आहे या बुकची. तर त्याचे काही रूल्स आहेत. आपण एखादी गोष्ट, त्या गोष्टीचा जर आपण वारंवार विचार करत असलो, तर इथे मी तुम्हाला 21 डेज स्ट्रॅटेजीसुद्धा सांगेन, की तुमच्या लक्षात येईल, की एखादी गोष्ट जर आपलं शरीर 21 दिवसांसाठी करत असेल, म्हणजे तुम्हाला जर समजा सकाळी लवकर उठायची सवय नसेल, तर तुम्ही फक्त 21 दिवसांसाठी अलार्म सेट करा आणि 21 दिवस तुम्ही त्या अलार्मनुसार पहाटे उठा. 22व्या दिवशी अलार्म जरी बंद असला तरीसुद्धा तुम्ही स्वतःहून त्याच वेळेला उठाल. कारण 21 दिवसामध्ये कोणत्याही गोष्टीची आपल्या ब्रेनला किंवा आपल्या शरीराला सवय होत असते. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय? तर ज्या गोष्टीचा तुम्ही वारंवार विचार करता किंवा जी गोष्ट तुम्ही वारंवार इमॅजिन करता, ती गोष्ट तुमच्यासोबत घडत असते. पण बऱ्याचदा तुम्ही असं म्हणाल, की मी तर विचार करताना बरोबर केला होता, पण माझ्यासोबत निगेटिव्ह गोष्ट घडली. तर ते कशामुळं होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, की बऱ्याचदा म्हणजे काही जणांना हा एक्सपिरियन्स असेल, की बाबा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा विचार करता म्हणजे अशी काही गोष्ट आहे का म्हणून मी ट्राय केलेलं आहे आणि मग मी त्याच गोष्टीवरती वारंवार विचार करत होतो. मात्र ती गोष्ट माझ्यासोबत घडली नाही. त्याच्या उलट गोष्ट माझ्यासोबत घडली. त्याच्या पाठीमागं सुद्धा काही कारणं आहेत. कारण आपल्याला हाऊ टू यूज लॉ ऑफ अट्रॅक्शन हेच माहीत नसतं आणि ते माहिती नसल्यामुळे आपण तो चुकीच्या पद्धतीने ॲप्लाय करतो. सो आज मी तुम्हाला तो लॉ जो आहे तो ॲप्लाय कसा करायचा हे सुद्धा सांगणार आहे. ओके, तर 3 स्टेप्समध्ये आपण ते पाहणार आहोत. पहिली स्टेप आहे, मेक अ लिस्ट ऑफ व्हॉट यू वॉन्ट इन लाईफ. तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यामध्ये हवं आहे
त्याची एक तुम्ही लिस्ट बनवा. आता जेव्हा तुम्ही लिस्ट बनवत आहात तेव्हा तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही मराठी ग्रामरमध्ये सकारात्मक वाक्य आणि नकारात्मक वाक्य शिकला असाल, म्हणजे पॉझिटिव्ह आणि जे आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस असं म्हणू शकतो हे तुम्ही शिकला असाल, बरोबर? तर जर तुम्हाला एखादी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये हवी असेल, त्या अनलिमिटेड थिंग्ज असू शकतात. असं नाही की तुम्ही लिस्ट बनवायला लागलात म्हणजे तुम्ही फक्त 4 किंवा 5च गोष्टींची लिस्ट बनवावी. तुमची लिस्ट कितीही मोठी असू शकते. अगदी छोट्या-छोट्या गोष्टींची जरी तुम्ही लिस्ट बनवली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला एक लिस्ट बनवायची आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हव्या असणाऱ्या गोष्टी लिहायच्या आहेत, बट पॉझिटिव्हली लिहायच्या आहेत. म्हणजे कसं, समजा तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये पास व्हायचं आहे, तर तुम्ही असं लिहायला पाहिजे की मला पास व्हायचं आहे. ओके, आय वॉन्ट टू क्वालिफाय असं लिहा तुम्ही. तुम्ही जर असं लिहिलं की मला नापास व्हायचं नाही, तर ती गोष्ट निगेटिव्हली तुम्ही त्या गोष्टीकडे पाहता. म्हणजे एक भीती तुम्ही डोक्यामध्ये घेऊन बसतात की मला नापास व्हायचं नाही. याऐवजी तुम्ही असा विचार घ्यायला पाहिजे की मला पास व्हायचं आहे. म्हणजे इथे तुम्ही पॉझिटिव्ह थिंक कराल, पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आजूबाजूला होत राहतील. पण जर तुम्ही मला नापास व्हायचं नाही असं म्हणत असाल, तर नापास हा शब्द तुमच्या डोक्यामध्ये घुमत राहील आणि तुम्हाला निगेटिव्ह गोष्टींकडे तुम्ही थोडे अट्रॅक्ट होऊ शकता आणि त्याचा उलट परिणाम तुम्हाला दिसून येतो आणि मग आपण म्हणतो की लॉ ऑफ अट्रॅक्शन वर्क करत नाही. ओके. त्यानंतर दुसरी एक गोष्ट असते की लॉ ऑफ अट्रॅक्शन कशामुळे काम करतो. तर फॉर एक्झाम्पल, सकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्ही समजा असं ठरवलं की मला रेड कलरची कार पाहिजे आहे. ओके, जस्ट एक्झाम्पल देते मी, की तुम्ही असं ठरवलं की मला रेड कलरची कार आज पाहिजे आहे. ही तुमची इच्छा होती. कदाचित तुम्ही झोपताना विचार केला असेल आणि मग आपण काय म्हणतो की लॉ ऑफ अट्रॅक्शन नक्की कसा काम करतो. तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला तुमची इच्छा असते, तुम्ही ते तुमच्या डोक्याला सांगून ठेवलेलं असतं, तुमच्या मेंदूला सांगितलेलं असतं, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगितलेलं असतं की मला रेड कलरची कार पाहण्याची इच्छा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उठून घराबाहेर पडता, तर तुमची नजर सगळीकडे, म्हणजे एवढ्या सगळ्या गाड्या येतात आणि जातात, पण तुमची नजर फक्त एकच गोष्ट शोधत असते आणि ती म्हणजे रेड कार. आणि जेव्हा तुम्हाला ती दिसते, मग तेव्हा तुम्हाला असं वाटतं की माझ्या ब्रेनला मी जे काही इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या, तर ते माझ्या ब्रेननी फॉलो केल्यात. म्हणजे सेम तुमच्या अभ्यासाच्या बाबतीतही असंच होऊ शकतं. जर तुम्ही हा विचार करत असाल की मला एक्झाम क्वालिफाय व्हायची आहे, किंवा जर तुम्ही असं ठरवत असाल की मला उद्या एवढा माझा अभ्यासाचा जो पार्ट आहे तो मला कंप्लीट करायचा आहे, मला एवढे सब्जेक्ट किंवा एवढे टॉपिक कंप्लीट करायचे आहेत, हे जर तुम्ही ऑलरेडी स्वतःला सांगितलं असेल, तर दुसऱ्या दिवशी तुमचा ब्रेन त्याच गोष्टीवरती वर्क करत राहतो आणि तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होता. म्हणजे जोपर्यंत तुम्ही ॲक्ट करत नाही, जोपर्यंत तुम्ही तसं पॉझिटिव्ह थिंकिंग करत नाही, तुम्हाला ॲक्ट करायला इंट्युशन्स मिळणार नाहीत. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या ब्रेनकडून तसं इंट्युशन्स किंवा इन्स्ट्रक्शन मिळत नाहीत, तोपर्यंत तुम्ही ती कृती करणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही कृती करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. सो तुम्ही काय करा की तुमच्या छोट्या-छोट्या, म्हणजे आपण ज्याला बकेट लिस्ट म्हणू शकतो, अगदी छोट्या-छोट्या इच्छा जरी असल्या तरी तुम्ही त्या त्याच्यामध्ये लिहून ठेवू शकता आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्याला टिक करू शकता. तर अशा पद्धतीने पहिली गोष्ट आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन कसा यूज करायचा. त्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे बिलीव्ह युअरसेल्फ. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत जगातली कोणतीही व्यक्ती तुमचं आयुष्य बदलवू शकत नाही. विचार करा की तुम्हाला मी ऑलरेडी आय थिंक हे उदाहरण दिलेलं आहे, की 2 असे कठडे आहेत आणि तुम्हाला या कठड्यावरून इकडे उडी मारायची आहे. जर तुम्ही सुरुवातीला घाबरलात, की "अरे, मी पडलो तर?" तर तुम्ही उडी कधीच मारत नाही. कारण तुम्ही उडी मारेपर्यंत तुमच्या डोक्यात हेच असतं, की "मी पडलो तर?" पण तुम्ही उडी मारताना जर पहिल्या क्षणी तुम्ही विचार केला, "अरे, एवढं डिस्टन्स आहे जे मी सहज पार करू शकतो आणि बरोबर माझी स्टेप तिथपर्यंत पडेल." या कॉन्फिडन्सनी जर तुम्ही उडी मारली, तर तुमची उडी 100% या कठड्यापर्यंत येतेच. आणि त्यामुळे जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही, तुम्ही कोणाला कितीही फॉलो करा, तुम्ही कोणालाही आदर्श माना, तुम्ही कोणाचेही विचार जे असतील ते घेऊन चाला, पण जोपर्यंत स्वतःवरती विश्वास नाही, तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फील युअरसेल्फ ऑलरेडी इन द पोझिशन किंवा पोझिशन. म्हणजे तुम्हाला जिथे पोचायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही पोचलेले आहात किंवा तुम्हाला जी गोष्ट हवी आहे, ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे, असं तुम्ही फील करायला लागा. जेव्हा तुम्ही त्या गोष्टी फील करता, म्हणजे मला आठवत नाहीये, मी कुठेतरी वाचलं होतं किंवा ऐकलं होतं, की जी गोष्ट तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवी आहे ना, रोज रात्री झोपताना त्या गोष्टीचा विचार करा.
तुम्ही ती गोष्ट मिळवलेली आहे किंवा ती पोझिशन तुम्ही मिळवलेली आहे असा विचार करा जस्ट रात्री झोपताना. आणि सिरियसली हे खरंच वर्क करतं. याच्यावरती मी स्वतः काम केलेलं आहे, मी एक्सपिरियन्स केलेला आहे आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ट्राय करून पहा. म्हणजे जस्ट मी तुम्हाला एक्झाम्पल देते, की काही दिवसांपूर्वी मला असं वाटत होतं, की एखादा असा व्हिडिओ म्हणजे मी बनवावा, की ज्या व्हिडिओला सडनली लोकांचे भरपूर व्ह्यूज येतील आणि सबस्क्रायबर पण वाढतील. तर मला समजत नव्हतं, की कुठला व्हिडिओ माझा असा वर्क करेल. तर मी खूप सगळे व्हिडिओज बनवले होते अभ्यासाचे. त्याचबरोबर काही मोटिव्हेशनचे पण व्हिडिओज बनवले होते. आणि सलग 8 दिवस मी हाच विचार करत होते, की उद्या सकाळी उठल्यानंतर माझे सबस्क्रायबर्स मला वाढलेले दिसावेत किंवा व्ह्यूज वाढलेले दिसावेत. बरेचशी मुलं जे आहेत ते ग्रुपला जॉइन झालेली दिसावेत. कारण मला जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं होतं. पण हे होत नव्हतं 8 दिवस. 9व्या दिवशी आय डोंट नो की हे कसं झालं. पण एक व्हिडिओ मी अपलोड केला आणि त्या व्हिडिओजला खूप जास्त व्ह्यूज आले आणि त्याच वेळेला सडनली एका दिवशी म्हणजे दिवसाला 10 किंवा 15 सबस्क्रायबर आले तर मी हॅपी असायचे आणि त्या व्हिडिओनी मला एकूण 250 सबस्क्रायबर्स दिले. सो मलाही हे समजत नव्हतं. त्यानंतर मी थोडंसं म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनचं आणखी थोडंसं रीडिंग केलं आणि त्यानंतर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सो मला असं वाटतं, की जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला जे लाईफमध्ये हवंय ते मिळवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, की हाऊ टू ॲक्टिव्हेट सबकॉन्शियस माइंड. आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे त्याला ॲक्टिव्हेट कसं करायचं? जर हा प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी हव्या असतील, याच्याबद्दलची एक्स्ट्रा माहिती हवी असेल, तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल, तर कमेंट सेशनमध्ये तसं मेन्शन करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं कॉन्शियस माइंड जे आहे त्याला ॲक्टिव्हेट कसं करायचं याबद्दल नक्की माहिती देईन. आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे हवं आहे ते मिळवण्यासाठी नक्की हेल्पफुल ठरेल. आणि जर तो हेल्पफुल आहे असं तुम्हाला वाटलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या रिलेटिव्हसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही वॉरियर ऑफिसरला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टे सेफ. थँक यू.